बार बार दिन ये आए, बार बार दिन ये गाये, तुम जिओ हजारों साल हे मेरी. मी तुमका जेव आणलंय काय ती जेव आणलंय म्हणा ना. हॅपी बर्थडे टू यू, हॅपी बर्थडे टू यू, हॅपी बर्थडे डिअर पिंक्या, हॅपी बर्थडे टू यू. अरे काही म्हणत पण नाही. नमस्कार मित्रांनो, कलर्स ऑफ कोकणी आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी मुकेश गाडी तुमचं खूप खूप स्वागत करत आहे. तर मित्रांनो, आता आम्ही तळे बाजारात दिला वर्षाने मी, आणि आपल्या पिंकीताईचा आज बड्डे आहे, तर तिका सरप्राईज देऊचा. तर आता केक वगैरे घेऊन जाणार, तोपर्यंत पाणीपुरी खाता. आज बऱ्याच दिवसांनी वर्षा पाणीपुरी हवी झाली, तर पाणीपुरीचा प्लॅन झाली घेऊन. बऱ्याच दिवसांनी तुका पाणीपुरी मिळत आहे. तर हे बघा, वर्षाने मी वर्षा पाणीपुरी खाता, मी शेवपुरी खात आहे. तर चला, आणि याच्यानंतर केक घेणार आणि नंतर मग पिंकीकडे जाणार वळीवंड्यात. खयचो घेतो? व्हेज आहे ना? काय टाकू ना? मराठी टाका. पिंकी तू कशाला घेतला? हा घे किंवा तो घे, हा तरी घे. असू दे असू दे, तो नको. काय त्याच्यावर दिसत नाही काय नाही. हा द्या. हे वरचा कुठचं आहे? हे कसे? हे सगळे व्हेजच आहेत. पिंकी ताई टाक. हां, मराठीमध्ये टाका. तर मित्रांनो, आता केक घेऊन जाणार, आणि पिंकी माहीत नाही अजून. आम्ही बड्डे म्हणजे वळीवंड्यात येणार की माहीत नाही. तर आज बड्डे आहे, तर बड्डे आता भेटूया डायरेक्ट वळीवंड्यात. सरप्राईज आहे तिच्यासाठी. काय हो? तर चला, वळीवंड्या किल्ला वाजता, आणि यांची बघूया काय गडबड. खय गेला ह्या सध्या. ह्या बघा, ह्या हॅपी बर्थडे. थँक्यू. म्हणजे हे का अजून माहित नाही. म्हणजे तुका बड्डे माहित नाही म्हणजे कमाल मनाची लागत. माका फक्त आज माझ्या भाच्याचा बड्डे आहे, तर लग्नाचा तेवढाच माहित की तुका कायच माहित नाही. जा लवकर ये. देवळात त्यांच्या कार्यक्रम पण आहे, त्यामुळे बऱ्याच जणांचा फोर्स होतो की येवा आमच्याकडे येत नाही. जास्त करून पिंक्याचं होतो की लग्न झाल्यापासून बाबलो माझ्याकडे इलेलो नाही, म्हणून माका येऊचा लागला. सगळी गडबड असल्या कारणात मी लग्नाच्या आधी भरपूर हेच असं रवा, त्यामुळे बरेच जण ओरडतात माका की येत नाही. काय केलं? जेवण केलं? जेवण करतोय मग, कारण तू माका येऊचा सरप्राईज होता म्हणून. यो काय होतो मगापासून त्याची फिरतीच चालू आहे. लगेच चेंज डबल चल, झाली तयारी. बड्डे सध्या काय कोणा सांगते? एका सांगते नाडी बाबा ते जपून, नाही तर सोडीत कोणतरी तुझी पॅन्ट. वर्षा काय गेला? अरे ह्या बघा, कडे इल्या भजी काढूक बसला. ह्या बघा, ह्या तकडे दिसत नाही काय करताना, पण भजी काढताना दिसतं आपला. चुलीवरची गरमागरम भजी. ही बघा कडे बटाटे भजी. पिंकीच्या बड्डेसाठी स्पेशल बटाटे भजी आहेत. आणि इकडे आंबे काप. बाकीचं मरण आमच्या नारिंगऱ्यात नाही मिळाली. काढ भजी काढ पटापट काढ. तकडे बड्डे केक कापूक घेऊचो. केक आणून गेले भाऊजी फ्रीज मधलो. तुला येतात भजी काढता? काढली आहे कशी तरी. पीठ लागलं ना? लागलंय. पीठ घट्ट करू का होता आणखी? मग तेच सांगते, पीठ आणखी टाकू का? माका विचार ना. तुम्ही करता कशाला? मला आग करायला सांगतात. मी आगच केलंय सगळ्याची आजपर्यंत. ही बघा, वर्षा इकडे भजी काढते. नारिंगऱ्यात नाही गमत असत, पण आपला काढता. नारिंगऱ्यात ते काय देत नाही जेवण करून. म्हणजे ह्या हातात लाईत नाही, ते करणार का? आणि इकडे आमची बड्डेची तयारी चालली. ही बघा, कर पटापट कर.
बिचारे बड्डेचं बाय असतं एवढ्यात पिंक्याची तयारी करूची गरज. हां तर पण नाही चर्चा पिंक्याची लेख काय तर ता तकडे नारिंग राहता ता येऊक ना अकडे आम्ही फसून येला यांका सगळ्यांका. काय लावूया वर डीजे चालू आहे ना म्हणून आपण सांगायचं पाऊस लावूया होय गो पाऊस पाऊस लावून तुझं बड्डे साजरू भारीपैकी. बस तू हे उठ रे सध्या ती बोलाव जात आहे सगळी येऊन दे आली. ही बघा सगळी बड्डेची तयारी झाली आणि आता बड्डे सुरुवात. काय रे दीपिका ना दीपिका असता तर तुमका बघूची गरज नाही. हे बघा हे बघा अचानक आणि भयानक मध्ये बड्डे ठरलेलो हा. बोल हे आणि हे बघा सध्या आता लग्नातला सध्या हे बघा श्रद्धा तर वळवण्यात तिला काय करतो कोण बहीण म्हणून सांग. बहीण माहितीच काय सध्या मग नको हस कर मी येतोय. तुका मला विचारतात सगळी जण त्यांना घेऊन यायचं माझ्याकडे. माझ्याकडे तुझ्याकडे घेऊन काय करणार जेव घालची तर आणत काय व्हायचं जी. आधी सारख्या आधी हेडफोन लावले ना कधी फोनवर चॅटिंग करता मारा तुम्ही मनाला चालू असतात म्हणजे काय दात काढतं काय नाही आम्ही तो तसाच टाकणार आहे मागा सांगायचं नाही तुझा झाला चैतन्य गाणं म्हणणारा मेणबत्ती नको बार बार दिन ये आए बार बार दिन ये गाये तुम जिओ हजारो साल हे मेरी. मी तुमका जेव आणलंय काय ती जेव आणलंय म्हणा ना. हॅपी बर्थडे टू यू हॅपी बर्थडे टू यू हॅपी बर्थडे डिअर पिंक्या हॅपी बर्थडे टू यू. अरे काही म्हणत पण नाही तू सध्याचा आवाजच येत नव्हतो. हो भाऊजी भरवा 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 हो भरवा काय काही लांब राहताच कसे हो भरवा ते काढून पिंक्या देणार तेव्हा हे भरवणार काय रे बाबा काढून देऊ तसे राहा असे राहा पाटी खा गो खाऊसाठीच आणलेलो मी काढलं खा तू हा बरोबर भरवा हा अकडे बघ हा म्हटलंच नाही तर ना झाला काय लागतो. तर अशा प्रकारे आमच्या पिंकीताईचा बड्डे झालेला आहे. चला केक कापाता नाही मी भरवतोय गो हा वर्षा मी ना करा एवढं आणलंय ते का नाही चल आता वाट सध्या एवढा काय आता. चला अशा प्रकारे आमचा बर्थडे झालेला आहे आणि आज हो काप गो कसो काप आणि अकडे गरमागरम भजी काढूचं काम चालू आहे बघा. बर्थडे विशेष भजी को पुष्पाच्या बड्डे कोणाच्या बड्डे पुष्पाताईच्या बड्डे बघले ना बोंडा बिंडा लावून कसो केलंय तो केक बड्डे हेच तसंच करत होतो. कोणाच्या हे बघा अकडे सगळी वर्ष भजी करतात सरळ सोडा नुसती बटाटी सोडशील पीठ लागत नाही त्या भज्यांका. श्रद्धा ताई या आत्तीची मुलगी हे बघा ही लग्नाचा व्हिडिओ बघितला असणार पहिलं तर जब्बर मारणार जब्बर दांडक्या कपाळावर मारणारी. सांग दांडको माझ्या दांडको मारलेला आहे कपाळावर नाक फोडलेले आहे सगळा. बड्डेचा केक कापून झालेलो आणि आता इकडे जेवणाचं काम चालू आहे आतमध्ये. वर्षा भजी काढता तो भजी बिजी खाऊया आणि वरती मग कार्यक्रम आहे देवळात तर थोड्या वेळाने वरती जाऊया मंदिरात. काय ग भजी करपली की काय नाही ना. ही बघा बटाट्याची मस्त गरमागरम भजी आणि इकडे आपूस आंबे. चला जेव काढ चल पटकन. आणि आत्ता चल्ला देवळात मंदिरात डबल बारी या चला. होय आधी जेवतोय आणि वर्षाचं झाला जेवण तू रवलं रा आपत
हो बघा चैतन्य, हो बघा भजनात नव्हतो, हो तो जेव गेला आधी, जेवण नाही वाढून गेला, वाढून झाल्यावर आता घराकडे जाऊन जेवणार. हा घराकडे जाऊन जेवणार पुन्हा, म्हणजे हय जेवला कोण मग वाढलेला, वाढलेला कोण जेवला? हा? पाहुणे पाहुणे की बुवा? हा बुवाईले कोणाची डबल बारी कोणाची? तर हे बघा, हे बोला आता काय काय सांगतास? आत्ता बुवांची नावं लावतो हे बघा, बुवा बसत दिले पेटीत. भजन सपला, लाडू वाटा, जेवचा नाही लाडूचा रमेन, आम्ही लाडू देत नाही, जेव घालतो डायरेक्ट. हे पुजारी हो बरोबर, लाडू आणा जावा. लाडू वाटणारे झोपतात. मी चालूच केलंय आता, तू बोलणारच नाही, मग बोल ना मग. नको नको, प्रसादी घेतले, प्रसादी घेतले. चिवडो खाणार हा. अरे बुवा खुर्चीवर बसले तरी तुमक बोर्ड नाही लावला. भरते हे बघा, ही सगळी वयंडातली मंडळी आहे. आणि काय ती, हे बघा हे बघा, हे असे हे मुंबईवाले आहेत सगळे, जो गाववालो हा. अरे तू लाव आता, ते काय ऍडजस्ट करतील नाही तर त्यांची पेटी इकडे अरे तुका बुवा खायचे येईल ते माहित नाही हो. अरे मी आता जेवणीला आता लावा रे काहीतरी, लावा ठेवते मग उलटा सुलटा. माका तर दिसतच नाही अजून. हा आता दिसलं, आता दिसताना मुंबईवाले उतारतात, पण ते बुवांची नावं बुवा जेव्हा येतात तेव्हा हे बघा लावतात, ते काढून ठेवल्यान त्या हातातलं. आता विचारूया ते हे कोणाचं सामान ठेवलं ना, हा मग इकडे लाव. बारीक उलटे सुलटे मेले लावतात, काय तुमका सांगणार. आमका समजा काय ना. आणि हे बघा, हे असे हे झोपेतनं उठा नेलेले आहेत. हे असे गाळी पण घालतात मध्ये मध्ये, तर ह्यांका अशांका आम्ही टाकणारच नाही हा, गाळी घालणार ह्यांका.